वरोडे पंचायत समिती मतदारसंघातून अखेर भाजपाकडून आपल्या उमेदवारावरती शिक्कामोर्तब झालं. आपण आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. काय पहिली प्रतिक्रिया? आज मी भारतीय जनता पार्टीतर्फे वरोडे पंचायत समितीतनं अधिकृत पक्षाचा फॉर्म भरलेला आहे. मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिल्याबद्दल आमचे वरोडे गावचे सुपुत्र, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री नारायणराव राणेसाहेब, आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणसाहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचं लाडकं नेतृत्व नितेशजी राणेसाहेब, निलेशजी राणेसाहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंतसाहेब, ह्या सर्व लोकांनी मला जी संधी दिली त्याचं नक्कीच संधीचं सोनं करेन. कित्येक वर्षाची प्रतीक्षा फळाला आलेली आहे. बघितलं तर अनेक जण इच्छुक होते वरोडे पंचायत समिती मतदारसंघातून, मात्र त्यांना डावललं गेलं आणि तुमची उमेदवारी आहे. साहजिकच आहे, मन दुखलेलं असेल त्यांचं सुद्धा. त्यांना कसं काय समजवणार आहात? त्यांना कसं काय तुम्ही सोबत घेणार आहात? तर त्यांनी प्रत्येक सक्रिय कार्यकर्त्याचं लक्ष नसतं पक्षाकडे उमेदवारी मागणे, त्याप्रमाणे त्यांनी मागणी केलेली आहे. कोणीही नाराज नाही. नाराज असता तर अपक्ष फॉर्म भरला असता. या ठिकाणी पक्षाकडे मागणी केलेली होती, इथे कोणी फॉर्म भरलेला नाही. म्हणजे नाराजी काही नाही. आणि ज्यांनी पक्षाकडे फॉर्म भरलेला आहे त्या सगळ्यांची आम्ही भेट घेऊन आत्ता सगळे विभागातले सगळे कार्यकर्ते आहोत. आम्ही प्रत्येकाला मान सन्मान देऊन प्रत्येकाला एकत्रित मिळून आम्ही काम करणार आहोत. अनेक वर्ष सामाजिक कार्यामध्ये आपण आहात, त्यानंतर बहुप्रतीक्षा खरं म्हणजे म्हणावं लागेल, आणि त्यानंतर मिळालेली ही थेट संधी लोकप्रतिनिधी करण्याची. काय वाटतं? योग यावा लागतो ना, त्याप्रमाणे योग आलेला आहे आणि जे संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं करणार. तुम्ही बघितलंच आहे, आतापर्यंत कुठल्याही प्रशासकीय पद नसताना सामाजिक कार्य जे काय केलं आहे तुम्ही पत्रकारांना पण माहीत आहे. त्याप्रमाणे आज प्रशासनाचं पद मिळाल्यानंतर नक्कीच तुम्हाला अपेक्षित काम करू.